सध्या इतक्या छान स्ट्रॉबेरीज मिळत आहेत मार्केटमध्ये. ऑब्वियसली वी हॅड टू डू अ स्ट्रॉबेरी एपिसोड. आणि तुम्हाला स्ट्रॉबेरीज नक्कीच आवडत असणार. सो मी विचार केला की वाय नॉट शो यू अ फ्यू स्ट्रॉबेरी रेसिपीज ज्या आपल्याला घरी इझिली करता येतील. म्हणजे पॉप्युलर स्ट्रॉबेरीज रेसिपीज ज्या आपण सगळ्यांना आवडतात, आपण सगळे खातो, आणि आता त्या आपण घरी कशा बनवायच्या ते आपण बघूया. सो कुठच्या 3 रेसिपीज करणार आहे मी आज दाखवणार तुम्हाला स्ट्रॉबेरी जॅम. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. ज्यांच्याकडे आईस्क्रीम मेकर नाही आहे, असं आपण कसं स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घरी बनवू शकतो, की तीच कन्सिस्टन्सी असते, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिसरी रेसिपी असणार आहे स्ट्रॉबेरी चीज केक जार्स. सध्या हे सोशल मीडियावरती खूप तुम्हाला बघायला मिळतील. सो चीज केक जार्स असे एकदम फॅन्सी दिसणार आहे. व्हेरी इझी टू डू. दॅट इज वॉट आय एम गोइंग टू शो यू. सो लेट्स बिगिन. सो स्ट्रॉबेरीचा जो हिरवा वरचा भाग आहे तो असा आपण काढून या सगळ्या स्ट्रॉबेरीज अशा कापून घेऊया. त्यानंतर हे साफ करण्याकरता मी थोडासा बेकिंग सोडा जो आहे तो याच्यावरती घालतोय. आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर सिंकच्या इथे जाऊन मी ते पाण्याने धुणार आहे. आता हे पाण्यातनं मी असं स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पाणी आपण उपसून घेऊया. आणि परत ही प्रोसेस एकदा स्वच्छ पाण्याने रिपीट करूया. स्ट्रॉबेरी अजून साफ करण्याचे काही पद्धती अशा आहेत ज्या आपण व्हिनेगर आणि पाणी असं मिक्स करून सुद्धा त्याच्यामध्ये वॉश करू शकतो, किंवा नुसतं मिठाच्या पाण्यामध्ये पण आपण स्ट्रॉबेरीज घालून त्या साफ करू शकतो. आता या धुतलेल्या स्ट्रॉबेरीज मी एका मिक्सरमध्ये घालतोय. आणि आता आपण ह्याला ब्लेंड करणार आहोत. सो हा प्युरे मी इकडे घालतोय. आणि ह्याच्यासाठी त्याची अर्धी क्वांटिटी साखर. ह्याला फ्लेवर देण्याकरता मी हे चक्री फूल किंवा स्टार अनीस वापरतोय. आणि अगदी किंचित मीठ घालतोय थोडंसं. आता हा प्रोसेस आपण इकडे बॉईल करायचा स्टार्ट केलेला आहे. आधी मी गॅस हायवरती ठेवणार आहे आणि मग तो मी रिड्यूस करणार आहे. एक टिप मी तुम्हाला अशी देतो इथे, की जेव्हा पण तुम्ही घरी स्ट्रॉबेरी जॅम बनवाल तेव्हा जे पातेलं आहे हे नेहमी मोठ्या साईजचं घ्या. कारण हे जे लिक्विड आहे स्ट्रॉबेरीमध्ये 92% पाणी असतं. आणि साखरसुद्धा आहे, तीसुद्धा वितळणार आहे, त्याचंसुद्धा पाणी येणार आहे. सो ते व्हॉल्यूम आधी खूप मोठं होईल आणि मग ते हळूहळू रिड्यूस होईल. सो टेक अ बिगर पॉट. हे बघा ते बॉईल व्हायला स्टार्ट झालं. आता आपण थोड्या वेळाने गॅस स्लो करूया. आणि हे अजून आटायला त्याला वेळ लागेल. साधारण 20-1 मिनटं तरी नक्कीच लागतील. 20-25 मिनटं लागतील त्याला. हे बघा ह्याचं जसं व्हॉल्यूम जसा ह्याचा रिड्यूस होतोय तसं त्याचा रंग अजून डार्क होत चाललेला आहे. आता हे अजून खूपच पातळ आहे. जॅम कन्सिस्टन्सीला यायला अजून वेळ लागणार आहे. किती डार्क कलर झालाय बघायचा. हा अजून डार्क होणार. जसं तो अजून शिजणार अजून तो कलर डार्क होणार. आता आपला जॅम झालेला आहे हे कसं कळणार, किती रिड्यूस करायचा, जर हा प्रश्न पडला तर ते चेक करण्यासाठी मी एक प्लेट घेतली इथे, जी फ्रीझरमध्ये ठेवलेली, ती आता छान चिल्ड झाली. आता या चिल्ड प्लेटवरती या जॅमचा मी असा एक थेंब किंवा एक स्पूनफुल असा याच्यावरती आता घालतोय. आणि आता मी ती प्लेट अशी सरकून बघतोय. जर ती एकदम रनी झाली, तो जॅम एकदम असा खाली सरकला, तर त्याचा अर्थ की तो अजून रिड्यूस व्हायला पाहिजे. पण जर असा राहिला त्या प्लेटवरती, त्याचा अर्थ की आपला जॅम हा तयार झालेला आहे. आणि ह्याच्यामधनं मी असं बोट केलं तर बघा तो एकमेकाला परत टच होत नाही आहे. सो दिस इज द स्टेज वेअर युअर जॅम इज रेडी. आपला स्ट्रॉबेरी जॅम आता झालेला आहे. एक फायनल टच आहे ते म्हणजे थोडासा त्याच्यात लिंबाचा रस घालणार आहे मी. एक 3-4 थेंब फॉर दिस क्वांटिटी शुड बी इनफ. सो एक
3-4 थेंब असे लिंबाच्या रसाचे याच्यात घातलं. हे आपण का घालतो की ते जे स्वीटनेस आहे ते थोडंसं कट डाऊन होतं आणि त्या लिंबाच्या रसाच्या ॲसिडनी त्याचा जो टेस्ट आहे तो जास्त एन्हान्स होतो. सो हे घातल्यावरती हे मिक्स करून आता हा जॅम मी थंड करायला ठेवणार. आपण याच्यात काही पेक्टिन घातलेलं नाही आहे, काही प्रिझर्वेटिव्स घातलेले नाही आहेत, तर हा जॅम लवकर खराब होण्याचे चान्सेस आहेत. तर त्या ज्या जारमध्ये आपण घालणार ते जारसुद्धा तसेच आपण ट्रीट केले पाहिजे. तर त्याला आपण स्टरलाइज करणार आहोत. ते कसं करायचं ते आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जार मी घेतलेले आहेत. आता हे मी ह्याच्यात पातेले ठेवले, ह्याच्यात पाणी भरलेलं आहे. ह्याच्यात मी हे जार ठेवतोय आणि जारसोबत ह्याचे लिडसुद्धा ठेवतोय. आणि आता हे मला 10 मिनिटासाठी छान उकळवायचं आहे. आता हे 10 मिनिटं बॉईल झालंय. आता आपल्याला हे काढून ह्याच्यातलं पाणी असं निथळायचं आहे आणि हे जार्स सुकवायला ठेवायचे. त्यातलं सगळं पाणी सुकलं पाहिजे. हा पहा, हा जॅम आता थंड झालाय आणि ह्याचा कलर आणि कन्सिस्टन्सी एकदम म्हणजे आपण जे कमर्शियल जॅम्स जे मिळतात तसे झालेले, इनफॅक्ट इवन बेटर दॅन दॅट. आता ह्याच्यातलं जे हे स्टार अनीस होतं हे आता आपण आउट करणार, फेकून द्यायचं. आणि हा जॅम आता आपण हे स्टरलाइज केलेल्या जार्समध्ये आता भरूया. आणि आपलं स्ट्रॉबेरीची पहिली रेसिपी होममेड जॅम नो चर्न स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. नो चर्न म्हणजे ज्याला आईस्क्रीम मेकर किंवा जो चर्नर असतो तो लागणार नाही. जर आपल्याकडे आईस्क्रीम मेकर नसला तर तो कसं बनवायचं ती प्रोसेस आता आपण बघणार आहोत. त्याकरता या क्लीन केलेल्या स्ट्रॉबेरीज ज्या आहेत या मी आधी जरा अशा रफली कापणार आहे. ओके, या प्रकारे साधारण एक 2 मोठे चमचे साखर एका पॅनमध्ये घेतोय आणि ह्याला आपल्याला आता कॅरमल करायचं आहे. कॅरमल आता आपलं झालं. आता हे खूप गरम असणार आहे, बी व्हेरी केअरफुल. आणि या स्ट्रॉबेरीज ज्या आपण कापल्यात त्या ह्याच्यात ट्रान्सफर करूया. ह्याच्यात मी 2 चमचे फक्त पाणी घालतोय, जस्ट टू स्टार्ट द प्रोसेस गोइंग. आता या स्ट्रॉबेरीज आपल्याला ह्याच्यात थोड्याशा अशा सॉफ्ट करायच्यात. या प्रोसेसला साधारण एक 3 ते 4 मिनिटं लागतील. हे बघा, याचं पाणी सगळं सुटायला लागलं आणि या स्ट्रॉबेरीज जरा सॉफ्ट व्हायला लागले. हे बघा, हे स्ट्रॉबेरीज आता सगळे त्याच्यात शिजलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. थोडंसं त्याचं लिक्विड पण आहे आणि असे चंकी स्ट्रॉबेरीज पण आहेत. आता मी गॅस बंद केलाय. त्याच्यात मी थोडासा लिंबाचा रस घालणार आहे, एक साधारण छोटा चमचाभर. आणि आता हे मी एका बाउलमध्ये काढणार थंड करायला. तर मी हे या बाउलमध्ये काढतो आणि हे थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून देतो. आता आपण बघूया ॲक्च्युअल स्ट्रॉबेरी आईस्क्रीमचं हे मिक्सचर कसं बनवायचं. सो विदाउट आईस्क्रीम मेकर हाऊ डू वी गेट द सेम कन्सिस्टन्सी. ते जे टेक्स्चर असतं ते कसं मिळतं ते आता आपण बघूया. त्याकरता आपण आता घेतलेलं आहे व्हिपिंग क्रीम. त्यामध्ये मी घालतोय कंडेन्स्ड मिल्क. आणि आता आपल्याला हे ब्लेंड करायचं आहे हाय स्पीडवरती. या मिक्सरला जी बॉडी पाहिजे आहे त्याकरता आपण घालतोय मिल्क पावडर. हे बघा, हे आहे स्टिफ पीक ज्याला म्हणतात, तसं हे स्टिफ पीकचं कन्सिस्टन्सी आपल्याला मिळालेली आहे. आपण बनवतो एक कम्प्लीट असं स्ट्रॉबेरी नाही, पण स्ट्रॉबेरी स्वर्लवाला आईस्क्रीम. सो बेसिकली व्हनिला आईस्क्रीम जे आपलं बेस आहे आणि एक स्ट्रॉबेरी स्वर्ल त्याला आपण देणार आहोत. सो दॅट्स हाऊ वी विल असेंबल दिस. सो या बॉक्समध्ये मी हे सेट करणार आहे.
त्याकरता हा आईस्क्रीम बेस, त्यावर हे स्ट्रॉबेरीचं मिक्सचर, आणि हे असं आपण मध्ये मध्ये असं जरा स्वर्ल करूया. हे बघा. ओके, अँड वी रिपीट दिस. तसंच आपण हे बाकीचं असेंबलिंग करतोय. Let's top it off with some more of this strawberry mixture. Perfect. टॅप करा आणि आता हे बंद करून फ्रीझरमध्ये ओव्हरनाईट ठेवा. आणि नेक्स्ट डे आपलं आईस्क्रीम तयार. लेट्स बिगिन स्ट्रॉबेरी चीज केक जार्स. त्याकरता थोड्याशा बारीक चॉप करतोय या प्रकारे. या आपल्या स्ट्रॉबेरीज कापून झाल्यात. या मी एका बाउलमध्ये घेतोय आणि यावर मी साखर घालणार आहे आणि ते मिक्स करणार आहे. आता हे स्ट्रॉबेरीमधलं जे पाणी आहे आणि हे साखर हे सगळं असं विरघळून त्याचं असं छान सॉफ्ट असं एक मिक्सचर तयार होणार आहे. स्ट्रॉबेरी चीज केक जारची नेक्स्ट स्टेप अशी आहे की आपण त्या चीज केक जारला लेयर्स करणार आहोत. तर जो खालचा जो लेयर आहे तो असणार आहे बिस्किट बेसवाला. त्याकरता मी बिस्किट्स घेतलेले आहेत, त्यांना मी असं पावडर करणार आहे, क्रश करणार. तर हे बिस्किट क्रश झाले. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे मेल्ट केलेलं बटर आणि हे मिक्स करणार. सो ह्या जारमध्ये साधारण एवढं मी हे आणि या जारनी मी ते थोडंसं असं प्रेस केलं. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. हा जो बेस आहे हा सेट करायला, कारण म्हणजे ते मेल्ट केलेलं बटर जे आपण मिक्स केलं ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते परत असं घट्ट होईल. सो हे 15-20 मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवतो. चीज केक जारचा जो सेकंड लेअर असणार आहे तो चीज केकचा असणार आहे. त्याकरता आपण घेतलंय क्रीम चीज. यामध्ये आपण घालतोय पिठी साखर, थोडा लिंबाचा रस. तर हे आपल्याला इलेक्ट्रिक बीटरनी बीट करायचं. वाह, हे असं लंप फ्री सगळं झालं. सगळ्या गुठळ्या ह्याच्यातल्या निघाल्या. आता ह्याच्यात थोडं फ्रेश क्रीम घालतोय आपण. हे आपलं चीज केकचं मिक्सचर तयार झालेलं आहे. तर स्ट्रॉबेरी चीज केकचं मिक्सचर पण झालेलं आहे. आता मी घेतलेली आहे एक पायपिंग बॅग. आपल्याकडे पायपिंग बॅग नसली तर दुधाची पिशवी वगैरे असते किंवा झिपलॉकची बॅग वगैरे असते, ती आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये हे मिक्सचर आपण घालू शकतो आणि त्याचं एक टोक आहे ते थोडंसं आपल्याला कापायचं. हे मिक्सचर मी आता ट्रान्सफर करणार. हे झालं. त्याचं टोक मी आता कापणार आहे. हे आपले बेस जे बिस्किटचं जे मिक्सचर होतं हे आता सेट झालेलं आहे. सो हा बेस आता मी बाहेर काढलेला आहे आणि ह्याच्यावरती आपण हे चीज केकचं मिक्सचर आहे ते आता पाईप करतोय.
हे पाईप करून झाल्यावरती त्याला ह्याला असं टॅप करा. ओके ओके. हे आपलं मिक्सचर तयार झालं आहे, ज्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी आणि साखर हे घालून जे साईडला ठेवलेलं हे असं सिरपी झालं आहे बघा किती छान. आता हे आपण मिक्सचर ह्याच्यावरती टॉपअप करणार आहोत. आता हे कितीही टेम्पटिंग वाटलं तरी हे अजून तयार नाही आहे. थोडा वेळ आपल्याला हे परत फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, साधारण एक 20 मिनिटासाठी तरी. आपले स्ट्रॉबेरी चीज केक जार आता तयार आहेत. आय एम व्हेरी एक्सायटेड टू टेस्ट द स्ट्रॉबेरी डेझर्ट्स. आय एम शुअर यू आर टू. लेट्स हॅव द आईस्क्रीम फर्स्ट. हे बघा, लेट अस सी द टेक्स्चर ऑफ दिस आईस्क्रीम. सो आपण ते पूर्ण स्ट्रॉबेरी मिक्स न केल्यामुळे थोडंसं असं व्हॅनिला, थोडं स्ट्रॉबेरी आणि फॉर अ होममेड आईस्क्रीम जे आपण विदाऊट एनी आईस्क्रीम मशीन बनवलेलं आहे. आय थिंक दिस इज ग्रेट. आय कांट वेट. आय एम स्पीचलेस. इट इज सो गुड. वाव. याचा फीडबॅक मी माझ्या मुलीला विचारतो. ये. Let's see the strawberry dessert. Let's see the strawberry dessert. हे लेयर्स किती छान झालेले आहेत. सो मी खालपर्यंत चमचा घालतोय, सो आय कॅन गेट द बिस्किट बेस, द क्रीम चीज आणि द स्ट्रॉबेरी टॉपिंग. वाव वाव. फ्रेंड्स, हे नक्की बनवा, अदरवाईज हा सीझन निघून जाईल अँड यू विल रिग्रेट इट. सो बनवा आणि याचा फीडबॅक कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जॅम्स रेडी. मी इकडे सावरडोचा ब्रेडचा टोस्ट केलेला आहे. देयर सम बटर. सो ओनली वन थिंग लेफ्ट. लेट अस एन्जॉय. सो असा गरम सावरडो टोस्ट, त्याच्यावरती बिग स्लॅब ऑफ बटर. वाव. आणि आपण केलेला होममेड जॅम. लुक ॲट दिस कन्सिस्टन्सी आणि लुक ॲट द कलर. आणि दिस इज बाय फार बेटर देन एनी ब्रँड्स जॅम दॅट यू गेट इन द मार्केट. लुक ॲट दिस. मी लिटरली सांगतो, तुम्ही हा जॅम बनवला ना, कधीही बाहेरनं जॅम आणणार नाही, नेहमी घरी करणार. दिस इज सो गुड. प्लीज नक्की बनवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कीप वॉचिंग सीझन बाय सिद्धार्थ.